नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत काळ्या चण्याची भाजी। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 1 कप मी चणे घेतलेले आहेत। ते स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवले होते। आता ते छान भिजलेले आहेत। आता आपल्याला त्याची भाजी करायची आहे। 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे। हा खडा मसाला घेतलेला आहे। 1 स्टार फूल आहे, 1 तेजपान आहे, 1 चमचा धने आहे, अर्धा चमचा जिरे आहे, 2 हिरव्या वेलची आहेत, 2-3 लवंग आहेत, 4-5 काळी मिरी आहे आणि 1 हिरवी मिरची आहे। 1 इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आलं घेतलेलं आहे, 1 मध्यम आकाराचा कांदा उभा कापून घेतलेला आहे, 2 मध्यम आकाराचे टमाटे कापून घेतलेले आहेत। ही थोडीशी कोथिंबीर आहे, हे पाव चमचा हिंग आहे, पाव चमचा हळद आहे, कसुरी मेथी आहे थोडीशी, हे चवीनुसार लाल तिखट आहे, 2-3 चमचे सुकं खोबरं आहे, चवीनुसार मीठ आहे। कढईमध्ये 1 छोटी पळी मी तेल टाकलेलं आहे। आता आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे। आता मी सगळं खडा मसाला टाकत आहे। हलकासा परतून घ्यायचा आहे खडा मसाला। कापून घेतलेला कांदा टाकायचा आहे। कांदा फक्त मऊ होईपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचा आहे। यामध्ये आता आपल्याला सुकं खोबरं टाकायचं आहे, तेही भाजून घ्यायचं आहे। खोबरंही छान भाजून झालेलं आहे। आता आपण लसूण आणि अद्रक टाकायचे आहे, मिरची, तेही छान 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे। आता कापून घेतलेले टोमॅटो टाकायचे आहेत आणि थोडीशी कसुरी मेथी, हेही छान परतून घ्यायचे आहे। टमाटाही आपल्याला मऊ होईपर्यंत फक्त परतून घ्यायचं आहे। थोडीशी कोथिंबीर ही यातच टाकून परतून घ्यायची आहे। सगळं जिन्नस भाजून झालेलं आहे। आता थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे। आपलं मिश्रण थंड झालेलं आहे। आता आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया। पाणी न टाकताच मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे। आवश्यकता लागली तर थोडंसं पाणी टाकून तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता। मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घेतलेलं आहे। आता आपण फोडणी देऊया। गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे। 1-1.5 छोटी पळी मी तेल टाकलेलं आहे। तेल गरम झाल्यानंतर आपल्याला वाटण टाकायचं आहे। मसाला छान परतून घ्यायचा आहे। मसाला 1-2 मिनिटं परतून घेतल्यानंतर आपण हिंग टाकायचं आहे, हळद, लाल तिखट, एकजीव करायचं आहे। मसाला छान तेल सुटलेलं आहे। आपला मसाला छान परतून झालेला आहे। आता आपण भिजून घेतलेले चणे टाकायचे आहेत। चणे ही मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे आहेत। मसाल्यामध्ये चणेही छान आपण परतून घेतलेले आहेत। मसाला छान कोटही झालेला आहे आपल्या चण्याला। आता आपण त्यामध्ये पाणी टाकायचं आहे। ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मसाला वाटला तर त्यात मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे। 1-1.5 ग्लास मी पाणी टाकलेलं आहे। आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपण कुकरला झाकण लावायचं आहे।
मोठ्या गॅसवरती एक शिट्टी घ्यायची आहे आणि एकदम मंद गॅसवरती 10 मिनिटं शिजू द्यायचं आहे। कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर झाकण खोलायचं आहे। किती छान शिजलेला आहे, मऊसूत आपला काळा चना तुम्ही पाहू शकता आणि रंगही किती सुंदर आलेला आहे भाजीला। आपली चटपटीत चण्याची भाजी तयार आहे। नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त राहा। धन्यवाद।